वारंवार टीम मीटिंग चर्चा केली जाते आणि त्यानंतर चर्चेला उदान प्रेक्षक वर्गांसाठी सांगतो सामना टाय झाला तर काय सुपर ओव्हरचा तराड काय नाही करून चालणार नाहीये कंपल्सरी चेस नाहीये सामना टाय झाला त्याचं उत्तर असेल सामना सुपर ओव्हर मध्ये खेळवला जाणार आहे गोलंदाजी बार करून इथे दाखल केला जातोय निरंजन आहे पहिला चेंडू आम्ही निरंजनचा पाहायचा आहे अकुटप्प्याचा बॉल आमच्या समुद्र कक्षाच्या दिशेने तारला जातोय चेंडू चालला असेल 2 धाब्यांसाठी या 2 धाबा मिळत आहेत 2 धाबा या चेंडूवरती मिळतील 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 रनची आवश्यकता आहे वारंवार चर्चा कॉन्फिडन्स वाढवला जातोय धन्यवाद डीजे 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 19 रनची आवश्यकता आहे काही घडू शकतं शेवटच्या चेंडूपर्यंत सामना जाणार याच्यामध्ये काही शंका नाहीये पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून निरंजन इथे खेळण्यासाठी सज्ज झाला असेल प्रेक्षक मध्ये वाढलाय उत्साह वाढण्यासारखा सामना इथे रंगलाय गोलंदाजी मार करून पुढे एकदा निरंजन काय करेल काय बिघडवेल 5 चेंडूवरती 5 चौकार मारावे लागतील हा सामना जिंकण्यासाठी 5 चेंडू आणि 19 रनची आवश्यकता असताना कोणती रणनीती आखली जाणार या चेंडूवरती कोणता फटका डॉट बॉल आला इथे डॉट बॉल 4 चेंडू 19 रनची आवश्यकता प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाच्या दिशेने थोडीशी स्माइल इथे येते चेहऱ्यावरती क्रिकेट अनिश्चिततेचा खेळ म्हणून ज्याला ओळखला जातो तो या खेळांगणामध्ये पाहतोय नंतर त्या चेंडूवरती पंचांचा सिग्नल येतोय व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय आयुष्यात सर्व काही हरलात तरी चालेल पण हिंमत तुम्हाला हारून चालणार नाहीये कारण ही जी हिंमत असते ती शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी तुम्हाला भाग पडणार आहे कोण काढणार इथे शून्यातून विश्व निर्माण गोलंदाजी बाहेर करून टाकला चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न तिथे ठरला नाकाम येतो इथे डॉट बॉल आणि प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचे संघ मालक यांच्या चेहऱ्यावरती आला एक गोड स्माइलचं कारण आहे संघ कुठेतरी विजयाच्या उंबरड्यावरती ते साजरा करणार का गोलंदाजी बाहेर करून निरंजन सहजरित्या सोडलेला बॉल मोठा फटका जातोय आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने चेंडू चालला असेल 4 धाब्यांसाठी आता सामना येऊन टेपलाय यावेळी तब्बल जिंकण्यासाठी 2 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता आहे 2 चेंडूवरती 14 धावा बनवण्यात जाणार का नंतरचा चेंडू यावे 4 धाब्यांसाठी चालला असेल 1 चेंडू 10 रनची आवश्यकता आहे 1 चेंडू 10 धावा प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ कुठेतरी विजयाच्या उंबरठ्यावरती विजयाची पाहिली आणि पहिला पाहिलेली संघ प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स वडवणे पहिला पाहिलेली संघ आणि पहिला पाहिलेली संघ या जीपीएल पर्वत 6 मधला प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स वडवणे पहिला पाहिलेली संघ हॅलो अमरजीत येजरे महेशजी चव्हाण यांनी मंचावरती यायचं आणि असा नसतं व्हायचं
जिपेल परवा 6चा पहिला फायनल